चला मित्रो, आपण वर्कशीट प्रोटेक्ट कशी करायची ते आपण बघणार आहोत। इथे स्क्रीनवर माझ्याकडे एक शीट आहे आणि त्यामध्ये ऑलरेडी एक्झिस्टिंग डेटा, ऑलरेडी टाईप केलेला डेटा माझ्याकडे आहे। आता मला हा डेटा पूर्ण लॉक करायचा आहे। यासाठी कंट्रोल ए मीन्स सिलेक्ट ऑल, याला दुसरा ऑप्शन आहे। या ठिकाणी मी क्लिक करतोय जिथे कॉलम्स आणि रोज जुळतात, इथे मी क्लिक करतोय। कंट्रोल एचं शॉर्टकट की जे आहे कंट्रोल ए, त्याचं दुसरं फीचर मी इथे दाखवलं। इथे क्लिक केलं तर सिलेक्शन होतं आहे आणि जर मी हे विसरलो तर शॉर्टकट की पुन्हा कंट्रोल ए मी यूज करू शकतो आहे आणि माझा डेटा सिलेक्ट करतो आहे। त्यानंतर स्क्रीनवर कुठेही मी राईट क्लिक करतो आहे, फॉर्मॅट सेल्स यावर मी क्लिक करतो आहे। तर फॉर्मॅट सेल संदर्भात असलेली ऑप्शन्सची एक विंडो पॉपअप होत आहे आणि त्या ठिकाणी सगळ्यात शेवटचं ऑप्शन आहे प्रोटेक्शन। यात लॉक्ड आणि हिडन ऑप्शन मी सिलेक्ट करतो आहे आणि ओकेवर क्लिक करतो आहे। ओकेवर क्लिक केल्यानंतर आता मला पासवर्ड सेट करायचा आहे। यासाठी रिव्ह्यू टॅबमध्ये मी येतो आहे आणि प्रोटेक्ट शीट यावर मी क्लिक करतो आहे। प्रोटेक्ट शीटवर मी क्लिक केल्यानंतर इथे मी पासवर्ड टाकतो आहे, एक्झाम्पल 1234। ओकेवर क्लिक करतो आहे। सेम पासवर्ड पुन्हा मला रिपीट करायचा आहे, 1234। जस्ट मी ओकेवर क्लिक करतो आहे। आता बघा, या ठिकाणी माझ्याकडे असलेला डेटा हा डिस्प्ले होतो आहे, पण या ठिकाणी माझा फॉर्म्युला दिसत नाही आहे। एक्झाम्पल A3 मध्ये माझ्याकडे फॉर्म्युला आहे। इथे जर मी डिलीट करायचा प्रयत्न केला तर तो सांगतो आहे की हा सेल लॉक्ड आहे, या ठिकाणी तुम्ही डिलीट करू शकत नाही कारण या ठिकाणी प्रोटेक्ट केलेलं आहे। समजा मी काही टाईप करायचा प्रयत्न केला तर तो देखील त्या ठिकाणी टाईप करू देत नाही। मला पुन्हा त्याला अनप्रोटेक्ट करायचं असेल तर रिव्ह्यू टॅब, अनप्रोटेक्ट शीट यावर क्लिक करायचं आहे। माझा पासवर्ड 1234 हा पासवर्ड मी टाईप करतो आहे आणि या ठिकाणी बघा, आता मी A3 वर आलो आहे, तर माझा फॉर्म्युला मला दिसतो आहे आणि मी या ठिकाणी टाईप केलेल्या संख्या देखील मला दिसत आहे, फॉर्म्युला देखील दिसतो आहे। याच्यात मी काही चेंजेस करायचं ठरवलं, काही ॲडिशनल ॲड करायचं ठरवलं तर डेटा ॲड करू शकतो आहे। पण मी पुन्हा प्रोटेक्ट शीटवर गेलो आणि या ठिकाणी 1234 हा माझा पासवर्ड आहे। तुम्ही कुठलाही पासवर्ड तुमच्या सोयीनुसार टाकू शकतात। इथे मी आता बघा, इथे मी काहीही टाईप करू शकणार नाही, काहीही डिलीट करू शकणार नाही। तर अशा पद्धतीने शीटला मी पासवर्ड प्रोटेक्ट करू शकतो आहे किंवा पर्टिक्युलर रिक्वायरमेंट असलेली रेंज कशी लॉक करायची जे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। धन्यवाद।